कोरोना हा संसर्गजन्य रोग असून त्याची लक्षणं ही फ्लू सारखीच असतात। संशोधकांनी आतापर्यंतच्या तब्बल 148 संशोधनाची समीक्षा करून एक निष्कर्ष काढला, ज्यात कोरोनाची लक्षणं ही ताप, कोरडा खोकला, घशात खवखव, डोकेदुखी, श्वास घेण्याचा त्रास, चव नसणे, वास न येणे आणि शरीरावर रॅशेस असल्याचं पुढे आलं। पण आता 148 संशोधनांचा अभ्यास केल्यानंतर ताप आणि खोकला हीच प्रमुख 2 लक्षणं असल्याचं संशोधकांनी म्हटलं आहे। लीड्स विद्यापीठाच्या प्रमुख ब्रिटिश संशोधकांच्या पथकाने केलेला अभ्यास आणि त्याचा निष्कर्ष PLOS ONE या जर्नलमध्ये प्रकाशित केला गेला। अभ्यासासाठी 24,410 रुग्णांचा समावेश केला गेला होता, ज्यांचे सरासरी वय 49 होते। या विश्लेषणात असे दिसून आले की सर्वात सामान्य लक्षण म्हणजे ताप आहे, जो 78% रुग्णांमध्ये असल्याचं दिसून आलं। त्यानंतर सतत खोकला हे दुसरं सर्वात सामान्य लक्षण दिसून आलं, जे 97% रुग्णांमध्ये नोंदवलं गेलं। त्याचबरोबर संशोधकांच्या मते जवळजवळ 31% लोकांनी त्यांना थकवा असल्याचं सांगितलं, 25% यांनी वास गमावल्याचं सांगितलं, तर 23% लोकांना श्वास घेण्याचा त्रास होत असल्याचं त्यांनी सांगितलं। जागतिक आरोग्य संघटनेनं जारी केलेल्या लक्षणांमध्ये वास न येणे, थकवा यांचा समावेश होता। ब्रिटनमधील लीड्स युनिव्हर्सिटीच्या संशोधकांनी ब्रिटन, चीन आणि अमेरिकेसह 9 देशातील 24,000 कोरोनाबाधित रुग्णांना असलेल्या लक्षणांचा अभ्यास केला। कोरोनाचे रुग्ण दिवसेंदिवस वाढत आहेत। सध्या जगातील कोरोना रुग्णांची संख्या ही आता तब्बल 1 कोटीच्या पुढे गेली असून 5 लाखाहून अधिक जणांना यामुळे जीव गमवावा लागलाय। महाराष्ट्रात 28 जूनपर्यंत कोरोनाची लागण झालेले 5,493 नवीन रुग्ण आढळले, तर राज्यातील ॲक्टिव्ह कोरोना बाधितांची संख्या आता 70,603 झाली आहे। राज्यात आज 2,330 रुग्ण बरे होऊन घरी गेलेत आणि आतापर्यंत 86,575 रुग्णांना डिस्चार्ज देण्यात आला आहे। असेच काही व्हिडिओसाठी पाहत रहा लोकमत.com। रुपाली शिंदे, लोकमत, मुंबई।